पोलीस नावाच्या संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरंतर संवाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करत असतो. आज आपण अशाच एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. कलम 377 नेमकं आहे तरी काय आणि याच कलमाला घेऊन आपण संपूर्ण एकंदर समलैंगिकतेच्या बाबतीमध्ये चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत अभिलाष चौधरी. अभिलाष स्वतः गे आहे आणि तो त्या चळवळीच्या संदर्भात काम करतो. आणि माझ्यासोबत तृतीयपंथी चांदनी आहे. चांदनी देखील तृतीयपंथी लोकांच्या संदर्भात काम करते. त्याचबरोबर ती निर्भया आनंदी जीवन एक अशा प्रकारची एनजीओ चालवते. त्या एनजीओच्या माध्यमातून मुलांना बॅड टच आणि गुड टच या संदर्भात शिक्षण देते. खरं तर चांदनी तुझं स्वागत आहे. अभिलाष तुझं देखील या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. सुरुवातीला या कलमाची पार्श्वभूमी तुम्हाला सांगेन. ब्रिटिश कालखंडामध्ये 16व्या शतकामध्ये हे कलम अस्तित्वात होतं आणि कलम 377 नुसार जर समलैंगिक लोकांनी संभोग करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना त्या ठिकाणी अगदी देहदंडाची देखील शिक्षा दिली जात होती. मात्र ब्रिटिश कालखंडामध्ये असणारा हे कलम ब्रिटनमध्ये इंग्लंडमध्ये असलेला एक कलम त्यांनी त्या ठिकाणी ते दुरुस्त केलं आणि 2013 त्यांनी चक्क समलैंगिक विवाहाला त्या ठिकाणी मान्यता दिली. त्यानंतर भारतामध्ये ब्रिटिश या ठिकाणून निघून गेले तरी हे कलम अद्याप देखील अस्तित्वात आहे. 1800 लॉर्ड त्या ठिकाणचे जे अधिकारी होते त्यांनी हे कलम त्या ठिकाणी तयार केलं. खरं तर भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रदेश आहेत. त्या प्रदेशामध्ये एक प्रकारचं कलम असावं म्हणून ते त्या ठिकाणी त्यांनी ते तयार केलं. त्याला 377 भादवी कलम 377 असं नाव दिलं. त्यानुसार भारतामध्ये जर समलैंगिक प्रकारचा शारीरिक संभोग करण्याचा प्रयत्न केला गेला तर त्या व्यक्तीला त्या ठिकाणी दोषी ठरवलं जातं आणि त्या व्यक्तीवरती अगदी गुन्हा दाखल देखील केला जातो. या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. मी चांदनी स्वतः तुझ्याकडे येतो. सुरुवातीला प्रथम स्वतः तू तृतीयपंथी आहे. समाजाच्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तू मांडत आहे. एकंदर 377 हे कलम आहे त्याबद्दल तुला काय वाटतं? हा जो कलम आहे हा ब्रिटिशकालीन कलम आहे आणि आता ब्रिटिशांचं राज्य नाही आपल्या भारतामध्ये. तर हा कलम का? मीच उलट तुम्हाला विचारतीये. मला तर हा बिलकुल हा रद्द व्हावा, हा हद्दपार व्हावा हा कलम अशी माझी माझं स्वतःच मत आहे. तर समलैंगिक जे शारीरिक संबंध आहेत खरं तर याला नैसर्गिक दृष्ट्या अनेक जे विचारवंत आहेत, जे अभ्यासक आहेत, ते अवैध मानतात या संबंधाला. तर तू स्वतः एक ट्रान्सजेंडर आहे, या संपूर्ण प्रक्रियेकडे तू कशा प्रकारे बघतेस? मी विकृती इट्स व्हेरी गुड प्रकृती या मताची मी आहे. आणि तुम्ही कुठलाही समजा पुराणातले जर समजा तुम्ही एखादा ग्रंथ वगैरे मला आता नाव लक्षात येत नाहीये पण ग्रंथामध्ये पहिल्या प्रस्तावनामध्ये लिहिलेलं आहे विकृती एवं प्रकृती. ठीक आहे. आणि मनुस्मृती वाचा. मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही समलैंगिक संबंध ठेवू शकता, मध्यरात्री तुम्ही गार पाण्याने आंघोळ करा. मनुस्मृती तुम्ही वाचू शकता. खजुराहो मध्ये तुम्हाला स्टॅच्यू आहेत समलैंगिक संबंधाच्या. अजून तुम्हाला लेण्या आपल्या अजिंठाच्या वगैरे तुम्ही त्यांना निरखून बघा, तिथे सुद्धा समलैंगिक संबंधांच्या स्टॅच्यू आहेत. म्हणजे हे पुरातन काळापासून आलेले हे संबंध आहेत. पण मग त्याला आत्ताच का हे होतंय, अडचण कुठे येते? मी अभिलाष तुझ्याकडे येतोय. खरं तर तू ह्या संपूर्ण चळवळीमध्ये काम करतोस. तू स्वतः गे आहेस आणि तू ते स्वतः सांगतो आहेस. खरं तर या संपूर्ण प्रक्रियेकडे पाहताना मागील 2 ते 3 दिवसापासून न्यायालयाची प्रक्रिया सुरू आहे. आज उद्या अशा प्रकारचा निकाल जातो आणि मला वाटतं आजच 17 निकाल लागणार अशा प्रकारची बातमी आहे आजची. एकंदर संपूर्ण या सर्व प्रक्रियेकडे तू कसं पाहतोस आणि समलैंगिक जे शारीरिक संबंध आहेत त्या ते योग्य आहेत की अयोग्य आहेत? खरं तर होमोसेक्शुअल जे आमचे रिलेशनशिप आहे समलैंगिक संबंध बायबल म्हणजे चर्च ऑफ इंग्लंड चं असं मत आहे की पिनोवजायनल सेक्स म्हणजे जो इंटरकोर्स ज्याला आपण म्हणतो तो सेक्स हा म्हणजे प्रजननासाठी पुनरुत्पादनासाठी अत्यंत उपयुक्त असल्यामुळे तसंच समलैंगिक संबंध यातनं कुठलंच पुनरुत्पादन होत नाही म्हणून हे गैर ठरवावं. मला एक कसा प्रश्न पडतो की निसर्गाने प्रत्येक व्यक्तीला पुनरुत्पादनासाठी जन्माला घातलेलं आहे का? हा माझा पहिला प्रश्न. आणि आमचे संबंध हे जरी पुनरुत्पादित नसले कुठलाच निसर्ग असं बंधन देत नाही की तुम्ही पुनरुत्पादितच असावं. हा माझा दुसरा प्रश्न. तिसरा असं आहे की तुम्ही विचारवंत जेव्हा म्हणता याच पुण्यामध्ये आचार्य रधो कर्वे नावाचे फार मोठे गृहस्थ अभ्यासक डॉक्टर रधो कर्वे यांनी त्यावेळेस असं म्हटलेलं होतं ही वॉज अ फर्स्ट सेक्शुअलॉजिस्ट पहिली सेक्शुअलॉजी म्हणजे लैंगिक तज्ञ होते. त्यांनी असं म्हटलं होतं की समलैंगिक संबंध हे नैसर्गिक आहे त्यांना त्यांच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे हे रधो कर्वे त्यावेळेस म्हणून गेले आणि आजही आपल्या समाजाला त्याची
इवन पुरोगामी लोकांना सुद्धा त्याचं अजूनही गांभीर्य वाटत नाही ही आज शोकांतिका आहे. खरं तर मला तुला असं विचारायचं आहे, हे जे समलैंगिक संबंध आहेत त्यामध्ये जर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर खरं तर शारीरिक संबंध म्हणजे काय, ज्या ठिकाणी होतं म्हणजे प्रजनन होतं त्यासाठी शारीरिक संबंध ठेवले जातात आणि त्यामधनं अपत्य प्राप्ती होते, या प्रकारचे संबंध होते. मात्र जे समलैंगिक संबंध आहेत त्यामध्ये कुठल्याच प्रकारचं अपत्य प्राप्त होतं, त्यामुळे 377 नुसार त्याला अवैध ठरवलेला आहे. मग या दृष्टिकोनातून संपूर्ण पाहत असताना तुझ्या मते हे कलम या ठिकाणी असलेलं लागू असावं की ते रद्द केलं जावं? सगळ्यात पहिले तर 377 हे कलम फक्त समलैंगिक लोकांसाठी नाही आहे सगळ्यात पहिले, कारण हे जे कलम आहे हे हेट्रोसेक्शुअल म्हणजे भिन्नलिंगी संबंध ठेवणाऱ्या लोकांवर सुद्धा लागू होतं. म्हणजे पिनो वचन सेक्स शिवाय दुसरे कुठलेही लैंगिक कृत्य हे गुन्हास्पद ठरवलं जात. म्हणजे एकीकडे हा निर्णय हेट्रोसेक्शुअलला जसा लागू म्हणजे जसा होमोसेक्शुअल लोकांना लागू आहे तसाच हेट्रोसेक्शुअल लोकांना सुद्धा लागू आहे. आणि कायदा कोण होतं की माझ्या व्यक्तिगत माझ्या बेडरूम मध्ये मी कुणाबरोबर काय करतोय कन्सल्ट, त्यामध्ये ते की समोरच्या व्यक्तीचा जर त्यामध्ये सहभाग असेल तो स्वतः त्या कृतीसाठी तयार असेल म्हणा, तर कायदा कोण होतो की दोन व्यक्तींच्या स्वातंत्र्यावर गदारोळ करणार. आमचं इथे म्हणणं एकच आहे की या कायद्यामध्ये सुधार करावा की जर कुणी बालकासोबत हे कृत्य करत असेल, जर कुणी प्राण्याबरोबर हे कृत्य करत असेल त्याला मात्र कठोरातील कठोर शिक्षा व्हावी. पण दोन प्रौढ व्यक्ती सहमताने समभोग, मी समभोग हा शब्द वापरतोय, समभोग करत असतील तर त्याला गुन्हा का म्हणावा. म्हणजे आज भिन्नलिंगी व्यक्ती काही फक्त प्रजननासाठीच लैंगिक संबंध ठेवत नाही, त्यामध्ये एक आनंद असतो. बरोबर, आचार्य रजनीशांनी त्याला अध्यात्माशी जोडलेला आहे संभोगाला आणि त्यांनी संभोगचे समाधी हे पुस्तक पण लिहिलेले आहे हे आपल्याला माहिती आहे. मग इतक्या म्हणजे 21व्या शतकात सुद्धा जर आपण जर असं विचार करत असू तर हे मला कुठेतरी व्यक्ती स्वातंत्र्याला गदारोळ आल्यासारखं वाटतं आणि मानवाच्या मुक्तीला ते कुठेतरी अमुक्त केल्यासारखं होतं असं वाटतं. मी तुझ्याकडे येतोच आहे. खरं तर या संपूर्ण गोष्टीचा जो उल्लेख आहे तो आताच नाही, आपल्या प्राचीन कालखंडामध्ये अगदी खजुराहो लेणी असू देत किंवा कामसूत्र असू देत अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ग्रंथामध्ये या संपूर्ण समलैंगिक संबंधाचा उल्लेख केलेला आहे. चांदी, मी तुझ्याकडे येतो. खरं तर तू ट्रान्सजेंडर आहेस, समलैंगिकतांचा तो विषय वेगळा झाला, मात्र कुठेतरी तुझा पंथ थोडा यांच्यापेक्षा वेगळा आहे. त्यामुळं तुझ्या प्रकारे तू कशा प्रकारे या संपूर्ण गोष्टीकडे पाहतेस आणि एक विचार करतेस? मी ह्या सगळ्या गोष्टींकडे पाहते. मी तर खरं म्हणजे मी ह्या अभिज राष्ट्राच्या मताशी सहमत आहे की तुम्ही हा कुठेतरी फक्त आमच्या लोकांपुरता हा कलम लागू नाहीये. हा कुठेतरी जो कोणी अनैसर्गिक संभोग करत असेल, म्हणजे आता आपण बघतो आणि आता अशा इंटरनेटवरती अशा वेब सिरीज पण आहे की तिथे असं दाखवलं जात आहे, मग हा कलम त्यांनाही लागू होतो. तर त्यामुळे मला म्हणजे हा पूर्णपणे हा आता तर ते 17 तारखेला सुनावणी आहे त्याची आणि ती बहुतेक आता केंद्र सरकारने ह्यांना दिलेली आहे. तर ती मला मी होप्स आहेत की आमच्या बाजूने निकाल लागेल, योग्य तो निकाल लागेल ही होप्स आहे. अभिलाष, मी तुझ्याकडे येतो आहे. खरं तर आता पुन्हा प्रश्न या ठिकाणी असा निर्माण होतो की जर समलैंगिक संबंधाला आपल्याकडे दोनच गोष्टी कन्सिडर आहेत, या 377 जो विरोध करण्याचं कारण आहे ते दोन पद्धतीने आहे. आरोग्यशास्त्र एक सांगतं त्याला की हे आरोग्यशास्त्राच्या दृष्टिकोनातनं गलत आहे, कारण त्यामध्ये समलैंगिक सेक्स संबंधी तुझ्या लक्षात आलंच असेल की कुठल्या कुठल्या प्रकारे त्या संदर्भामध्ये संभोग केला जातो आणि त्याचे जे परिणाम होणार आहेत ते आरोग्यशास्त्र एक सांगतं. आणि दुसरं पोलीस यंत्रणेचं म्हणजे जे न्याय व्यवस्था आहे त्यांचं असं एक म्हणणं आहे की याला जर मान्यता दिली तर समाजामध्ये समाज एक रसातळाला जाईल अशा प्रकारचे म्हणणं आहेत. त्याचबरोबर परत धार्मिक भावना देखील लोकांच्या दुखावल्या जातात अशा प्रकारचा प्रश्न आहे. ते मला असं विचारायचं आहे की पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण याच्यामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये प्रश्न येतो, कारण की विविध प्रकारच्या संसर्गजन्य रोगांची लागण होण्याचा प्रश्न त्यामध्येच येतो. त्यामुळे समलैंगिक संबंध आणि त्यापासून निर्माण होणारे जे संसर्गजन्य रोग आहेत, अगदी HIV सारखे रोग असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे रोग असतील, या रोगाची लागण होऊ शकते. त्यामुळे पुन्हा त्याच विषयावरती प्रश्न येतो की या दृष्टिकोनाकडे पाहताना तू कसं पाहतोस? खरं तर असं आहे की
समलैंगिक संबंध ठेवल्याने एच आय व्ही होतो आणि किंवा कुठलेही म्हणजे रोग होतात ही धारणाच मुळात चुकीची आहे खर तर. मग एच आय व्ही जर म्हणजे हेट्रोसेक्शुअल लोकांमध्ये पण एच आय व्ही चं प्रमाण आहेच ना, म्हणजे 18 वर्ष कमी असणाऱ्या मुलामध्ये सुद्धा जो की समलैंगिक नाही आहे अशा मुलाला सुद्धा एच आय व्ही झाल्याचे कितीतरी आहे. आता राहिली गोष्ट, हा ही गोष्ट आहे की जे म्हणजे होमोसेक्शुअल मध्ये काही संबंध आहेत त्याच्यामध्ये एच आय व्ही चं एसटीआयच आणि सिफिलिस याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसून येतं, पण यावर प्रिव्हेंशन करणाऱ्या अनेक एनजीओ आहेत. आज पुण्यामध्ये जॉन पॉल स्लम डेव्हलपमेंट प्रोजेक्ट नावाचं एनजीओ आहे, उडान आहे, मुंबईला हमसफर ट्रस्ट आहे, ही सगळी एच आय व्ही प्रिव्हेंशन वर काम करणारी संस्था आहेत आणि या रोगांपासून या म्हणजे परावृत्त करण्यासाठी सुद्धा अनेक एनजीओ काम पण करत आहेत. म्हणजे तुला असं वाटत नाही का की या संपूर्ण प्रक्रियेमधून संसर्गजन्य रोगांची लागण होऊ शकते, त्याचबरोबर परत वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होऊ शकतात, याबद्दल तुझं काय मत आहे? काळजी घेतली तर कुठलाही रोग कुणाही व्यक्तीला शिवत सुद्धा नाही जर आपण काळजीपूर्वक केलं तर. आता ज्या लोकांना एकीकडे त्यांना त्यांच्या आयडेंटिटी बद्दल त्यांच्या म्हणजे त्यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वाबद्दलच संशय आहे की मी नेमकं कोण आहे, आणि होतं कसं की एखादा व्यक्ती जो समलिंगी आहे पण त्याला लोकांना सांगायचं नाहीये की जर लोकांना कळलं तर त्याच्यावर कुठेतरी हॅरॅसमेंट होईल, त्याला स्टिग्मटाईज केलं, त्याला कलंकित केलं जाईल समाजामध्ये, मग तो त्याला जे काही आनंद किंवा त्याला जे काही सुख भोगायचं असेल तर तो लोकांना न सांगता एक कुठेतरी गुप्त ठिकाणी तो हे करतो. मग अशा वेळेस त्या व्यक्तीपर्यंत जर प्रॉपर ज्ञान पोहोचलं नसेल, प्रॉपर माहिती त्याला नसेल की आज म्हणजे या संदर्भामध्ये लोक काम करतात आहे, तर तो त्या पद्धतीने ते म्हणतात ना पाण्याच्या प्रभावात तसं तो वाहवत जाईल तो. सो असं हा जो गैरसमज पसरवला जातो याचा फोबिया, एकतर आपली सोसायटी म्हणजे होमोफोबिक आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ह्या सगळ्या गोष्टीमुळे आणि हे असले गैरसमज पसरवण्यात आल्यामुळे शिवाय या रोगांवर किंवा यावर उपचार करणाऱ्या संस्था संघटना सुद्धा असल्या असून सुद्धा तरी पण याबद्दल जर लोक गैरसमज पसरवत असतील तर ही आपल्या समाजाची शोकांती काय असं मला वाटतं. पुन्हा मुद्दा चांगली धर्माचा येतो या ठिकाणी, याला धर्मगुरु असतील किंवा विविध प्रकारचे धर्म असतील यामध्ये एक तीव्र प्रकारचा असा विरोध केला जातो ह्या संपूर्ण समलैंगिक संबंधांना. तर धर्माच्या बाबतीमध्ये विचार करत असताना तो एकंदर या संपूर्ण गोष्टीकडे कशा प्रकारे पाहतोस? धारणा इति धर्म, म्हणजे मी धर्माची व्याख्या एकच करतो की धारणा गोष्टी ज्याच्या म्हणजे लोक ज्या गोष्टीची धारणा करतात त्याचा धर्म करतात. खर तर धर्माचा आणि लैंगिकतेचा कुठे संबंध नसतो ऍक्च्युली. श्रद्धा श्रद्धेच्या जागेवर असते, जीवन जीवनाच्या जागेवर असत. व्यक्तिगत पातळीवर विचारलं तर मी कुठलाच धर्म मानत नाही. मी म्हणजे माझ्यासाठी निसर्गच एक सुंदर व्यवस्था आहे, माझ्यासाठी निसर्गच एक सुंदर धर्म मला निसर्गाने मला दिलेला आहे. सो एवढं मला माहिती आहे. आता राहिली धर्माची गोष्ट, पुराणांमध्ये जर बघितलं तर शिखंडी कोण होती? बरोबर. आणि आज खजुराहो मध्ये बघितलं तर देवादिकांचे जे काही स्टॅच्यूज आहेत ते घोड्याशी सुद्धा लैंगिक कृत्य करताना किंवा एखादी कुठली तरी देवी किंवा स्त्री ती दुसऱ्या एखाद्या स्त्रीशी कुठलं तरी एक लैंगिक म्हणजे हे करताना जे स्टॅच्यू आहेतच, मग हे असताना आपण धर्मामध्ये नाही असं कसं म्हणतो? बरोबर. तिसरा मुद्दा एक असा आहे की आता बेसिकली हिंदू धर्मामध्ये तरी समलैंगिकतेला उघडपणे विरोध झाला नाही, जो विरोध मुस्लिम धर्मामध्ये स्पेशली कुराणामध्ये आणि बायबलमध्ये झाला आहे. बायबलमध्ये असं मत आहे की पिनो वजायनल सेक्स म्हणजे त्याला आपण म्हणू की योनी मार्गात होणारा प्रजन संभोग हा खरा संभोग आहे आणि संभोग हे फक्त तुम्हाला प्रजननासाठी उपयुक्त आहे, त्याचा तुमच्या म्हणजे आनंदाशी तुमच्याशी काही घेणं देणं नाही, म्हणजे एकंदरीत नैसर्गिक इच्छांवर सुद्धा गदारोळ धर्माने घातलेला आहे. तर मुळामध्ये आपण धर्माचा प्रत्येक गोष्ट धर्माचे निकष का लावावे, मला हा मोठा प्रश्न आहे. जाता आता शेवटचा प्रश्न चालणे तुझ्याकडे येतोय.
एकंदर तू ह्या समाजामध्ये तुझ्या जर न्यायालयाचा निर्णय काय येऊ दे, उद्या तो 17 तारखेला तुमच्या बाजूने लागेल किंवा तो दुसऱ्या कुठल्या बाजूला असेल तो प्रश्न वेगळा आहे, मात्र तुझ्या मते तुला असं वाटतं का की समलैंगिक शारीरिक संबंध हे असावेत आणि ते यापुढे देखील चालू राहावेत? हो, मला वाटतं ते असावेत आणि यापुढे देखील चालू राहावेत. तुला काय वाटतं की न्यायालयाचा निर्णय आता येणार आहे तो कसाही न्यायालयाच्या निर्णयाशी 17 तारखेला तू त्याच्यावरती सुनावणी होईल, मात्र तू तुझ्या संपूर्ण या चळवळीमध्ये काम करत असताना समलैंगिक संबंधाच्या बाबतीमध्ये एकंदर तुला काय वाटतं की हे जे संबंध योग्य आहेत की अयोग्य आहेत? सगळ्यात पहिले मला एक आवर्जून सांगावं असं वाटतं की कुणीही समलैंगिक व्यक्ती हा घडत नसतो, तो जन्मालाच असा येतो. त्याला ते निसर्गा कडनं प्राप्त होतं, तर स्वतःहून ते हे करत नाही. त्यामुळे समलैंगिक संबंध ठेवणं किंवा न ठेवणं हा प्रश्नच उद्भवत नाही. मला जर एखाद्या स्त्री बरोबर कुठलंच असं लैंगिकरित्या शारीरिक आणि मानसिक आकर्षण वाटत नसेल तर मी का तिच्याशी लग्न करावा आणि संसार करावा? आणि आम्ही काही शोभेच्या भावल्या नाही आहोत की आम्ही एकटं आपलं आयुष्य काढावं. आम्ही काही संन्यासी नाही आहोत. म्हणजे आज म्हणजे भिन्नलिंगी समाजामध्ये बघितलं तर संन्याशाचं सोन घेतलेले सुद्धा कितीतरी लोक संभोग करताना आपल्याला दिसत, मग त्यापेक्षा आमचे संबंध काय वाईट आहे? आम्ही कोणावर जबरदस्ती करत नाही आहोत ना, किंवा समाजाची चौकट पण आम्ही ओलांडत नाही आहोत. फक्त एकच आहे की रिप्रोडक्शन पुनरुत्पादनाचा ठेका आम्ही घेतलेला नाही आहे. ज्याला कोणाला वाटत असते पुनरुत्पादन केलं त्यांनी त्याच्या पद्धतीने तो करेल, पण प्रत्येकाने एकच म्हणजे प्रत्येकाला एकच इनिशिएशन का करावं हा माझा प्रश्न. अभिलाष आणि चांदनी तुमच्या दोघांचेही खूप खूप आभार, तुम्ही तुमचा वेळ काढून या ठिकाणी आलात. यासह अन्य बातम्या पाहण्यासाठी आपण आमच्या www.polishnama.com या संकेतस्थळाला भेट द्या. त्याचबरोबर फेसबुकवर आम्हाला लाईक करा, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा आणि युट्यूबवर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास या ठिकाणी धन्यवाद.